सेंट्रल प्रोविंशियल स्कूल एंड जूनियर कॉलेज शिक्षा पाए अब संस्कार के साथ डे डे बोर्डिंग एंड रेसिडेंशियल स्कूल फैसिलिटीज लाइब्रेरी लेबोरेटरीज कंप्यूटर रूम डिजिटल क्लासरूम्स म्यूजिक वोकल एंड इंस्ट्रूमेंटल डांस क्लासिकल एंड वेस्टर्न स्पोर्ट्स इंडोर एंड आउटडोर सेंट्रल प्रोविंशियल स्कूल एंड जूनियर कॉलेज 38 वेड़ाहरे आउटर रिंग रोड पोस्ट वेसा नागपुर अवर ब्रांचेस एट रामेश्वरी एंड वेड़ाहरी कॉन्टैक्ट नंबर 7276066999 एंड 7276055999 सेंट्रल प्रोविंशियल स्कूल एंड जूनियर कॉलेज गिट्टी गदान पुलिस ने एक गुप्त जानकारी के आधार पर बड़ी कार्रवाई करते हुए क्रिकेट सट्टा अड्डे पर छापा मारकर बुकी को ऑनलाइन सट्टा लगाते हुए रंगे हाथ धर दबोचा। गिट्टी गदान थाने में प्रकरण दर्ज कर आरोपी से सट्टा सामग्री जब्त की है। मामले में गिट्टी गदान निवासी आरोपी बुकी सचिन चावला है। गश्त के दौरान शुक्रवार की रात पुलिस को गुप्त जानकारी मिली कि आरोपी बुकी अपने घर से क्रिकेट अड्डा संचालित करता था। इसे गंभीरता से लेकर पुलिस ने मकान को घेर लिया और छापा मारा। कार्रवाई के दौरान बुकी सचिन चावला राजस्थान रॉयल्स और सनराइजर्स हैदराबाद के बीच खेले जा रहे आईपीएल मैच पर लोगों से रुपए लेकर ऑनलाइन सट्टा लगा रहा था। सचिन के कब्जे से टीवी सेटअप बॉक्स और मोबाइल ऐसा कुल मिलाकर 26,300 रुपए का माल जब्त किया गया है। बातमी अशी प्राप्त झालेली आहे, आमच्या इथं बज्जी ठाकूर नावाचा एक पोलीस हवालदार आहे, त्याच्या खबऱ्यांमार्फत बातमी प्राप्त झाली की एक किसम हा आमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये क्रिकेटवर सत्ता घेतो। त्या अनुषंगाने ती बातमी त्यांनी आमच्या पोलीस स्टेशनचे डिटेक्शन ऑफिसर बोरखडे यांना पास केली। बोरखडे यांनी स्वतः मला आणि माझ्या पोलीस स्टेशनचे क्राईम पी आय बोबडे साहेब यांना ती माहिती दिली। त्या माहितीच्या अनुषंगाने प्रथम जाऊन त्यांनी खात्री केली। खात्री जाऊन दोन पंचांना बोलावून त्यांनी त्या ठिकाणी छापा मारला। त्या छाप्यामध्ये असं लक्षात आलं की यातील जो आरोपी आहे सचिन चावडा हा क्रिकेट सट्ट्यावर क्रिकेटच्या गेमवर सट्टा घेत होता आणि तो हा त्याच्या घरामध्ये घेत होता। त्याप्रमाणे त्याला त्या ठिकाणावरून ताब्यात घेण्यात आलं। जी इन्स्ट्रुमेंट होते ते इन्स्ट्रुमेंट जप्त करण्यात आलेले आहे। एकूण 26,300 रुपयेचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेलं आहे। या आरोपीला पण रंगे हात पकडण्यात आलेले आहे आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे। त्या गुन्ह्याचा तपास चालू आहे। सर, याच्यावर काही गुन्हे वगैरे काय आहेत याबाबत काय माहिती प्राप्त झालेली नाही, परंतु हा पर आणखी हे करत असावा असा आमचा संशय आहे आणि त्याबाबत तपास चालू आहे किंवा ह्यामध्ये आणखी कोणाचा हात आहे, आणखी कोणाचा सहभाग आहे, तर त्याबाबत सुद्धा आम्ही तपास करत आहोत। त्या दृष्टिकोनातून असल्यानंतर किंवा त्यांचा इतर कोणी साथीदार मिळून आले तर त्याच्यावर पण प्रति कारवाई करण्याची तरी ठेवली। पुलिस ने आरोपी को शनिवार को अदालत में पेश किया गया। फिलहाल पुलिस जांच करी है कि आरोपी सचिन के साथ और कौन कौन है और किस किस के साथ आरोपी के तार जुड़े हुए हैं। कैमरा पर्सन अखिलेश भारद्वाज के साथ प्रकाश शुंकलवार की रिपोर्ट।